नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीचा ठेचा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही चणा डाळ बघा भिजत घातली होती 2 तास आणि धुवून स्वच्छ नितळून घेतलेली आहे। तिखटाप्रमाणे मिरच्या घ्या कमी जास्त। मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे, एक गड्डी लसूण घेतला, एक छोटा 1 चमचा जिरं घेतलेला आहे, मोठं मीठ आहे, चवीनुसार तुमच्या मीठ घ्या, बारीक मोठं घेतलं तर चालेल। शेंगदाणे भाजून ह्याच्यावरची साल काढलेली आहे मी। सुक्कं खोबरं बघा मी खिसून घेतलं, ही 1 चमचा आहे, मोठा 1 चमचा सुक्कं खोबरं आहे। आणि आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये पहिल्यांदा मिरच्या आपण चांगल्या भाजून घ्यायच्या। आणि हा ठेचा ना एकदम मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते। तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला आणि ह्याच्यात तुम्हाला आणि काय असं वाटतंय की ह्याच्यात काय टाकलं पाहिजे होतं अजून, म्हणजे ह्याची चव अजून चांगली येईल, तर मला पटापट कमेंट करा। तर आपण ह्या मिरच्या चांगल्या डाग होस्तोवर चांगल्या भाजून घ्यायच्या। मिरच्या बघा असे डाग पडस्तोवर चांगले भाजून घ्यायचा, म्हणजे ठेच्याची ना चव वाढते। त्यामुळे आता ह्या बघा मिरच्या भाजलेल्या आहेत। आता मी गॅस बंद करते आणि आपण ह्या मिरच्या काढून घेऊया। मिरच्या बघा अशा डाग पडस्तोवर चांगल्या भाजून घ्यायच्या। तर आता मी खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यामध्ये मी मिरच्या टाकणार आहे। आता ह्याच्यामध्ये बघा लसूण टाकायचा आणि ह्याच्यात अर्ध जिरं टाकणार आहे आणि अर्ध जिरं मी ठेवणार आहे। आता हे पहिलं मी कुटून घेते, एकजीव होस्तोवर चांगलं कुटून घ्यायचं। बघा आता ही मी पूर्ण बघा एकजीव होस्तोवर चांगलं कुटून घेतलेलं आहे। तर बघा असं कुटलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये आपल्याला ना हे कच्चं असंच खोबरं घालायचं आहे बघा, कारण आपण हे परतणार आहे, त्यामुळे त्यात ते भाजणार आहे आणि ह्याच्यात अर्क उतरल, मग ती चवीला छान लागेल। आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे पण कुटून घेणार आहे। आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते। मी थोडंसं मीठ टाकणार आहे ह्याच्यात, कारण आपल्याला डाळ पण ह्याच्यातच कुटायची आहे थोडीशी। पहिले मी हे कुटून घेते बघा। आता हे मी कुटून घेतलेलं आहे, तर दाखवते तुम्हाला किती कुटायचं। तर हे बघा असे आबडधोबड शेंगदाणे पण राहिले पाहिजेत, म्हणजे एकामेकात अर्क उतरतो आणि चवीला छान लागतात खाताना। ठेचा म्हणलं की नाही की थोडा मोठा असा असावा, भरडा भरडा, तर चांगला लागतो। तर ह्याच्यामध्ये ना आपण ना हे डाळ घालायची। तर ही डाळ ना मी 2 तास भिजत घातली होती, तर बघा ते छान अशी भिजलेली असे कट होते बघा। आता हिला ह्याच्यामध्ये आपण आबडधोबड कुटून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे, बारीक केल्यानंतर त्याची चव थोडीशी वेगळी लागेल, म्हणून अशी आबडधोबड आपण कुटून घेऊया। आता मी बघा एकसारखं डाळ आपल्याशी कुटत आलेली आहे। त्याच्यात मी पहिलं थोडंसं मीठ टाकलं होतं, थोडंसं वाचवून ठेवलं होतं, तुम्ही चवीप्रमाणे टाकात। आता हे आबडधोबड मी असं कुटून घेतलेलं आहे। एका डाळीचे ना 2 तरी तुकडे झाले पाहिजेत, म्हणजे त्याच्यामध्ये अर्क जर उतरलं ना तर ते चवदार असे छान लागतात। मग तुम्ही भातावर खा, भाकरीवर खा। आता ह्या जरा पावसाळ्याच्या दिवसात नक्की छान चव येईल। आणि आपण हे एका दिवसासाठी करायचं, फक्त आज केला तर उद्यापर्यंत टिकेल, त्याच्यापेक्षा जास्त दिवस टिकू शकत नाही। पण ह्याच्यासाठी जर तुम्हाला बघा, तुम्ही कोणी जर हिरवी मिरची खात नसेल तर तुम्ही मला लाल तिखटासाठी सांगा, मी कमेंटमध्ये मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन आणि ती कशी बनवायची ते पण सांगेन, नाहीतर मी तुम्हाला डायरेक्टली रेसिपी बनवून दाखवीन। तर बघा हे कुटून झालेलं आहे। ह्यात कसं माहिती आहे का, एखादी डाळ अशी मोठी मोठी राहील आणि एखादी अर्ध कच्ची होईल, कारण एकसारखं जर मी कुटून जर घेतलं ना तर सगळ्याचाच चुरा होईल, म्हणून थोडंसं आबडधोबड कुटायचे आपल्याला, की एका डाळीचे शक्यतो 2 तुकडे झाले पाहिजेत, म्हणजे ते खायला पण छान लागेल आणि त्याचं एकामेकात अर्क उतरेल। तर आता हे मी काढून घेते। हे बघा आता हे मी कुटून घेतलेलं आहे। तर बघा असं कुटलेलं आहे। तर एका डाळीचे 2-2, 3-3 भाग बी झालेत आणि एखादी डाळ बघा अख्खी पण राहणार, कारण एकसारखं सगळं कुटलं जात नाही आहे। होन वगैरे जर असलं ना होणामध्ये तर मस्त होतं। पाट्यावर जर वाटलं तर याची चव एवढी छान येते ना, पण पाट्यावरसुद्धा बघा भरडंच वाटायचे। तर मग तुम्ही खाऊन बघा, इतकी छान आणि टेस्टी अशी लागते। माझ्याकडे ना भरपूर अशा रेसिपी आहेत, पण नाव नाही मी सांगू शकत, कारण हे आम्हाला असंच शिकवलं, त्यामुळे मी असंच बनवते। तर आता आपण कढई गरम करत ठेवूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया। तरी 1 चमचा बास होईल ह्याला तेल चांगलं कडक गरम करूया। तेल गरम झालेलं आहे, त्यात बघा आपण थोडंसं जिरं ठेवलं होतं। तर आता ह्यात तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ह्यात जिऱ्याबरोबर आबडधोबड 2 मिरच्या टाकायच्या बघा, लसूण टाकायचा, मिरची नाही लसूण टाका, आबडधोबड कुटायचा आणि टाकायचा, त्याची चव पण बघा वेगळी येते। तुम्ही करून बघा, जसं मी सांगते ना तसं एकदा ट्राय करून बघा, छान अशी चव येते। तर आता आपण हा
कांदा जरा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. बारीक गॅसवर आता हे भाजलेलं आहे, कारण ही कढईनं चांगली गरम होते, त्यामुळे मी बारीक गॅसवर भाजलं होतं. आता ह्याच्यामध्ये बघा बाकी काय साहित्य टाकायचं नाही आहे आपल्याला. आता हे डाळ जी आपण कुटून घेतली होती हे टाकून घ्यायचं. बघा हे टाकून घेतलेलं आहे ठेचा. आता हे चांगला परतून घ्यायचा. बघा आपण यात आता सगळं मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे. तर ह्याच्यात काय असतं माहिती आहे का, आपल्या परतण्यावर असतं. स्लो गॅसवर तेल टाकून एकसारखं असं हलवून एकसारखं जर चांगलं परतलं ना तर ते चांगलं परतलं जातं आणि त्याची चव एवढी छान येते ना. त्यामुळे ना एकसारखं बारीक गॅसवर हलवत राहायचं, कारण ह्याला हलवल्याशिवाय काय नाही, खाली लागतं मग ते डाळ आहे ना ते. त्यामुळे आपण एकसारखं हलवत राहायचं. आणि हा ठेचा बघा तुम्ही कधी खाल्ला पण नसेल तर तुम्ही कुणी जर असं काय बनवून जर खाल्लं असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा आणि मला पण सांगा ती रेसिपी की बघा तुम्ही असं बनवून खा. तर आपण हे जरा चांगलं परतून घेऊया. बघा एकदम बघा स्लो गॅसवर 2 ते 3 मिनटं बघा मी एकसारखं परतत आली. बघा याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर बघा हे आपला ठेचा झालेला आहे, चण्याच्या डाळीचा ठेचा. आवडलं तर पहिली एक कमेंट करा आणि लाईक करा. आणि अजून एक गोष्ट, माझ्या चॅनलवर ना बटाटे भजी, कांदे भजी, पावसाळ्याच्या सगळ्या भरपूर रेसिपी आहेत. तुम्ही पाया सूप म्हणलं तरी तुम्ही करून खा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.